महिला सुद्धा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कर्णेवाडी पलटण तालुक्यातील एक सातारा जिल्ह्यातील एक पलटण तालुक्यातील शाळा आहे, द्विशिक्षण शाळा आहे माझी. इयत्ता पहिली ते चौथीचा पट साधारणतः 26-27 आहे तो पट. माझं आतापर्यंतचं अध्यापनाचं काम हे 5वी ते 7वीच्या वर्गावर गेलेलं आहे. सुमारे 12-13 वर्ष मी 5वी ते 7वी शिकवलेलं आहे. सर्व्हिसला लागताना सुरुवातीलाच मी डिमांडच केली होती की मला 5वी ते 7वीचा वर्ग शिकायचा. मी 1 ते 4 कडे कधी जायला इच्छुकच नसायचं, परंतु इकडं आंतरजिल्हा म्हणजे नाईलाजानं आलो स्वतःच्या जिल्ह्यामध्ये. त्यावेळेस नाईलाजानं मला 1वी ते 4वी घ्यावी लागली. आणि आता सध्या शिकवत असताना 1वी ते 4वी हा एक आम्ही युनिट पकडतो. आम्ही असं कधीच करत नाही की मी 1वीचा शिक्षक आहे म्हणून मी 1वीला शिकवलं किंवा 2वीला शिकले, असं कधीच करत नाही. माझे जे मुख्याध्यापक आहेत त्यांच्याबरोबर चांगलं माझं कॉर्डिनेशन आहे आणि आम्ही ते 1 ते 4 असं शिकवतो. परंतु 1 ते 4ला शिकवत असताना माझ्या शाळेची पार्श्वभूमी सांगतो की माझी शाळा ही एक द्विशिक्षक शाळा जिल्ह्यामध्ये अत्यंत नावाजलेली शाळा होती. त्या शाळेचा आत्ता मी ज्यावेळेस रुजू झालो त्यावेळेस पट होता 18 आणि एकेकाळी त्या शाळेचा पट होता 65. सुमारे 350-400 लोक वस्तीचं ते गाव आहे आणि त्या गावामध्ये ती शाळा वसलेली आहे. 5 ते 6 किलोमीटरच्या अंतरावरून पलीकडंच सोलापूर जिल्हा आहे. सोलापूर जिल्ह्यातनं लोक मुलं तिथं येत होती. अशा प्रकारची ती शाळा होती. त्यामुळे साहजिकच माझ्यावर एक दबाव होता की आता आपल्याला काय करता येईल म्हणून, कारण मला 1 ते 4 शिकवायचं तर जास्त अनुभव काही नव्हताच. मग काय करता येईल, पालकांनी दुसऱ्या दिवशी एक आपल्या इकडे एक नवीन सर आलेले आणि त्यांचं काम खूप चांगलं आहे अशा पद्धतीनं त्यांना कमेंट्स मिळतच होते. कारण 8 किलोमीटरवरून माझी बदली झाली. जिल्हा बदली जरी असेल तरी तालुका बदलीसारखी तरी बदलीच नव्हती ती. 8 किलोमीटरवरून मी फक्त अलीकडे आलो होतो, एवढंच फक्त अंतर होतं. त्यामुळे पालकांनाही माहिती होतं हे शिक्षक खूप चांगले शिकवतात म्हणून आणि माझं आत्तापर्यंतचं काम त्यांना लक्षात आलं होतं. दुसऱ्या दिवशी पालकांनी स्वागत समारंभ घेतला आणि अपेक्षा बोलून दाखवल्या. माझ्यावर दडपण होतं की आता ह्या अपेक्षा आपण कसं करू. मग मी काय केलं की आपल्याला काय करते ह्याविषयी विचार करत होतो. त्याचनंतर दुसऱ्या दिवशी दहिंदे सर आले, प्रकल्प सहाय्यक आहेत आमचे ते. आणि आमची शाळा ही 150 शाळांमधली पहिल्या 50 शाळांमधली शाळा आहे आणि त्या तिथं हा प्रकल्प राबवला जातो. आणि दहिंदे सरांनी मला प्रकल्पाविषयी माहिती सांगितली आणि जाता जाता मला एक मुलांचे सृजनात्मक लिखाण हे प्रगत शिक्षण संस्थेनं आणि ताईंनी म्हणजे ताईंनी कलेक्शन केलेलं पुस्तक आहे. नवनीतमध्ये जे वार्षिक निघतं प्रगत शिक्षण संस्थेचं त्यातील निवडकले एक त्या पुस्तकामध्ये आहे आणि ते पुस्तक मला वाचण्यासाठी दिलं. पहिले 5-6 दिवस तर ते पुस्तक माझ्या टेबलवरच पडून होतं, मला वाचायलाही वेळ नव्हता. कारण प्रत्येक वेळेस पालक येत होता, आपल्या अपेक्षा बोलून दाखवत होता. सर, आपल्या शाळेतली मुलं दरवर्षी गुणवत्ता यादीत बसायची, 5 ते 6 मुलं जिल्ह्याची गुणवत्ता यादीत असायची, राज्याची गुणवत्ता यादीत असायची, काही क्रीडा प्रबोधिनीला गेलेली विद्यार्थी असायचे. आणि मला दडपण होतं, आता शाळेचा पट 18 आणि 18 मुलांच्यात मी क्रीडा प्रबोधिनीला मुलं कशी घालणार. कारण टीम जर तयार करायची म्हणलं तर कमीत कमी 5 ते 7 मुलं तर पाहिजेत, 8-9 मुलं तर पाहिजेत आणि 1 ते 3 मधले 1 ते 4 मधली मुलं घेऊन कसं तयार करणार टीम. त्यामुळे क्रीडा प्रबोधिनीचा विषय सोडून दिला आणि त्यानंतर काय करता येईल. मग दुपारची वेळ होती आणि दुपारच्या वेळेस मी ती पुस्तक वाचायला घेतली. त्यावेळेस पुस्तक वाचता वाचता मी इतका त्या पुस्तकामध्ये घडून गेलो की मला काय करायला ह्याच्याविषयी जरा थोडंसं मार्गदर्शन मिळालं आणि तिथून पुढंच मी माझी योजना आखली. सर्वात प्रथम ते पुस्तक वाचताना पहिलाच लेख आहे तो प्रकाश अंगोली सरांचा, ते आता प्रकल्प सहाय्यक आहेत, आपले प्रकल्प संचालक आहेत. आणि दुसरा लेख होता तो वसीम मनेर सर यांचा. वसीम मनेर सर हे आपल्यापैकी खूप जणांना माहिती आहेत. वसीम मनेर सर हे याच्या अगोदर प्रगत शिक्षण संस्थेचे विद्यार्थी आहेत हे मला माहिती होते. ते माझे BSc चे क्लासमेट्स होते, परंतु तो BSc पुरता विषय मला येत होता. त्यामुळे मला ते प्रगत शिक्षण संस्थेची कमलाईंकरचे बालभवनचे विद्यार्थी आहेत हे मला माहिती नव्हतं. पण लेख वाचताना त्या लेखामध्ये चंदोल पक्षाविषयी त्यांनी जे वर्णन केलेलं आहे ते वर्णन वाचताना ते इतकं मला मनाला भावलं की मला 10वीच्या पुस्तकाची सली मालींच्या लेखाची आठवण आली. इतक्या अस्थिरपणे ते लेखन केलेलं आहे आणि इयत्ता 9वीतला विद्यार्थी इतक्या छान पद्धतीनं लिहू शकतो याविषयी म्हणजे वेगळंच वाटलं की इतक्या छान पद्धतीनं लेखन करू शकतात का मुलं. आणि त्यावेळेसच मग प्राध्यापक यशवंत पाटील सरांचं एक वाक्य लक्षात आलं की फलटण जरी विद्येचं माहेरघर असलं तरी पुणे जरी विद्येचं माहेरघर असलं तरी आमचं फलटण हे दक्षिण काशी आहे. आणि पुण्यावरून जाणारा आळंदी पुण्यावरून जाणारा पंढरपूरकडे जाणारा मार्ग आहे तो पालखी मार्ग जसा आहे तसा तो एक ज्ञान मार्ग येईल असं म्हणे. कारण की फलटणमधल्या मुलांवर ज्ञानोबा तुकोबामावली किंवा मुक्ताई यांच्या अभंगाचे संस्कार झालेले, त्यामुळे त्या मातीमधल्या मुलांना
सृजनात्मक लिखाण असणं हे साहजिकच आहे. आणि मग मी माझ्याही शाळेतल्या मुलांच्यामध्ये अशा पद्धतीचं लेखन करता येईल का या दृष्टिकोनातून प्रयत्न करू लागलो आणि माझा हा पुढचा उपक्रम साकार झाला. आज मी तुमच्या पुढे माझे स्वतंत्र माझ्या शाळेतील मुलांचं स्वतंत्र लेखन आणि त्या शाळेतील स्वतंत्र लेखनासाठी केलेले उपक्रम याविषयी मी माझी मांडणी करणार आहे. सर्वात प्रथम मी आपल्या पुढे स्वतंत्र लेखन म्हणजे काय याविषयी बोलतो. माझ्या मते स्वतंत्र लेखन म्हणजे मुलांनी आपल्या भावभावना मत विचार व्यक्त करण्यासाठी केलेलं लेखन म्हणजे स्वतंत्र लेखन आहे. मग ते कोणत्याही स्वरूपाचं स्वतंत्र लेखन असेल. एकदा एखाद्या मुलीनं काढलेली रांगोळी असेल तेही स्वतंत्र लेखन म्हणता येईल. किंवा एखाद्या मुलाने केलेली निर्मिती असेल मातीच्या साह्यानं म्हणा कोणत्याही साह्यानं ती केलेली निर्मिती एक प्रकारे स्वतंत्र लेखनच आहे. त्याची ती अभिव्यक्तीच आहे. आणि दुसरं म्हणजे चित्र किंवा वेगवेगळे लेख यांच्या माध्यमातून केलेली निर्मिती हे सुद्धा स्वतंत्र लेखनच आहे असं मला वाटतं. मग ते मुलांचं लेखन गद्यातलं असू द्या नाही तर पद्यातलं असू द्या नाही तर एखादी शाब्दिक त्याने केलेली मांडणी असू द्या ते म्हणजे मुलांचं स्वतंत्र लेखन असं मला वाटतं. आणि मी हा उपक्रम हाती घेतला. यानंतर नेक्स्ट मग स्वतंत्र लेखनासाठी काय काय करता येईल यासाठी मी प्रयत्न करायला ठरवले. पुस्तक वाचल्यानंतर माझ्या हातात दोन पुस्तकं मिळाली. पहिलं पुस्तक म्हणजे मुले शिकती करताना हे आमच्या प्रकल्पातूनच मिळालेली हस्तपुस्तिका आहे. आणि आपल्यापैकी कितीतरी निलेश निमकर सर आहेत, शलाका देशमुख मॅडम आहेत, मंजिरीताई आहेत, त्यांनी ते कलेक्शन केलेले पुस्तक आहे आणि त्या पुस्तकाचा मला खूप उपयोग झाला. आणि दुसरा एक महत्त्वाचा उल्लेख करावा असं वाटेल, मुलांची भाषा आणि शिक्षक हे पुस्तक अप्रतिम पुस्तक आहे. कृष्णकुमार यांचं पुस्तक, आदरणीय वर्षाताई यांनी अनुवादित केलेलं ते पुस्तक आहे. या पुस्तकाचा मला खूप उपयोग झाला. आणि माझे जे कन्सेप्ट होते म्हणजे मला असं वाटायचं की पहिली ते जाऊन तिला शिकवले म्हणजे काय, लेखन वाचन आणि चार गणिती मूलभूत क्रिया बस एवढंच. त्यामुळे पहिली ते चौकीला करण्यासारखं काय असतं असं मला आत्तापर्यंत तरी वाटत नव्हतं. पण आत्ता कन्सेप्ट बदलत गेला आणि मुलांच्या स्वतंत्र लेखनाविषयी काय करता येईल याविषयी मी उपक्रम आखले. पहिला उपक्रम म्हणजे साहित्यापासून निर्मिती. नंतर दुसरा उपक्रम साहित्यापासून निर्मिती. तर मुलांना शाळेत ज्यावेळेस येतात मुलं त्यावेळेस मुलं ही खेळकर असतात. आणि खेळकर मुलांबरोबर आपण जर लगेच पुस्तक घ्यायला शिकलो घ्यायला घेऊन बसलो तर मुलं शिकत नाहीत. आणि मला असं वाटतं की त्यामुळं साहित्यापासून निर्मिती करायला इयत्ता पहिलीत आल्यापासूनच जर केलं तर खूप छान पद्धतीने त्याचा रिझल्ट मिळतो आणि पुढे जाऊन ते लेखनातही उपयोगी पडतं. माझ्या शाळेतील काही फोटोज आहेत तिथं इयत्ता पहिलीतल्या विद्यार्थिनी आहेत त्या आणि फुलांपासून रांगोळी तयार करतात. आमच्या शाळेत तुम्ही जर आला तर दररोज दारासमोर रांगोळी काढलेली असते. मुलं त्यांच्या पद्धतीनं जे साहित्य असेल त्या पद्धतीने रांगोळी काढतात. कधी पांढरी रांगोळी असते, कधी रंगीत रांगोळी असते, कधी फुलांची रांगोळी काढतात, खड्यांपासून काढलेली रांगोळी, अशा कितीतरी प्रकार पद्धतीनं आपण ते करू शकतो. मुलं मातीबरोबर खेळतात. मातीबरोबर खेळताना मातीपासून तयार केलेली शिल्प असतील. एखाद्या विद्यार्थ्याला जर लॉलीपॉप आवडत असेल तर मातीचा गोळा तयार केला आणि त्याला एक खराटीची काडी लावली ती जर निर्मिती केली तर ती पण एक प्रकारे त्याची स्वनिर्मिती आहे. लेखनाच्या दृष्टिकोनातून जर विचार करायला गेला तर हँड आणि आय कोऑर्डिनेशन म्हणा किंवा असं जे हाताचा स्नायूंचा जो व्यायाम असतो तो ह्याच्यातून होतो असं मला वाटतं. आत्ताची जी पद्धती पाहिली तर कितीतरी आयाम ही म्हणेल की आपल्या मुलांना मातीबरोबर खेळून देत नाहीत. कारण मातीबरोबर खेळणं म्हणजे त्यांच्या दृष्टिकोनातून हायजेनिक वगैरे असे काही काही इश्यू आहेत की जे योग्य नाहीत असं त्यांना वाटतं. मग त्यासाठी क्ले आणून दिले जातात वगैरे असे काही उपक्रम. परंतु हा एक कमी खर्चात अशा पद्धतीनं असणारा मुलांचा व्यायाम जो मुलांना पुढे जाऊन वाचनामध्ये लेखनामध्ये उपयोगी पडतो असं मला वाटतं. कारण मुलांचं जर हातच व्हायला नाही तो लेखनाकडे काय व्हायला नाही. त्यानंतरचा पुढचा उपक्रम म्हणजे बातमी. बातमी हा एक वैशिष्ट्यपूर्ण उपक्रम आहे. मुलं शाळेत आल्यापासून परिपाठाला बातम्या सांगत असतात. परंतु परिपाठाच्या बातम्या ज्या असतात ते वर्तमानपत्रातील बातम्या असतात. त्याच्याशी जास्तीच अर्थार्थी मुलांचा जास्त काही संबंध असतो पहिली ते चौथीच्या असं मला वाटत नाही. कारण त्या बातम्या ह्या राज्य लेवलच्या असतात किंवा जिल्हा लेवलच्या असतात. मुलं शाळेच्या बाहेर किंवा खेडेगावातले आमची मुलं कधी जास्तीत जास्त मामाच्या गावाला जातात त्याच्या पलीकडे ती काही जात नाही. मग त्यांना त्या बातम्याशी काही घेणं देणं नसतं. मग आम्ही एक उपक्रम राबवतो की मुलं शाळा सुटली की घरी जाईपर्यंत आणि परत दुसऱ्या दिवशी शाळेत येईपर्यंत त्या मुलांनी परिसरातील घडणाऱ्या घटनांचं निरीक्षण करायचं. आणि परिसरातील घडणाऱ्या घटनांमधून त्यांना जे वेगवेगळे घटनांचे निरीक्षण केल्यानंतर जी एक आवडेल अशी घटना किंवा वेगळी असे वाटेल ती घटना दुसऱ्या दिवशी बातमी म्हणून सांगायची.
आणि मग इतर मुलांनी त्या बातमीवर आधारित 3 प्रश्न विचारायचे. मग मुलं काय करतात, ज्या सगळ्या घडणाऱ्या घटना असतात त्या घडणाऱ्या घटनांचा एक सारासर विचार करतात आणि यातनं एक बातमी सिलेक्ट करतात आणि नंतर येऊन सांगतात. मग परिपाठाच्या वेळेस 3 मुलं त्यांना 3 प्रश्न विचारतात. उदाहरणार्थ एक सांगतो, आमच्या शाळेतील एक विद्यार्थ्याने सांगितलं दुसऱ्या दिवशी की सर माझ्याकडे एक नवीन बातमी. मी म्हटलं काय बातमी, मी परिपाठाच्या वेळेस सांगतो. म्हणलं सांग. परिपाठाच्या वेळेस मुलगा उठला आणि त्यानं बातमी सांगितली की आमच्या गाईला बाळ झालं म्हणून. मग मुलांनी विचारलं काय झालं, तर तो म्हटला अंतुले झाला. आता अंतुले हा शब्द आपल्या दुसऱ्यात नवीन आहे, परंतु मुलांना तो होऊन गेलेला असतो. अंतुले म्हणजे जर्सीचा एक जायचं वासू, खोंड वासू, अशा अशा पद्धतीने त्याला अंतुले म्हणतात. मग अंतुले झाला. बरं, मग एका मुलाने विचारलं मग चिक खाल्ला का रे, तो म्हणला नाही संध्याकाळी खाल्ला. मी म्हणलं का नाही रे खाल्ला, नाही म्हणलं आत्ताचा चिक असतो तो गाईला दिला म्हणून, गाईचं कॅल्शियम वाढतं. मग मुलांना हे कन्सेप्ट जर तुम्ही बघितले, अंतुले बघा, गाईचं कॅल्शियम वाढतो बघा, हे कन्सेप्ट मुलांना लहानपणातच कळतात. आपल्याला असं वाटतं की शाळेत मी जे शिकवतो तेच खरं शिक्षण, परंतु त्याच्या व्यतिरिक्त कितीतरी शिक्षण असं असतं जे मुलांना त्यांच्या वातावरणातून मिळत असतं. आता गाईचं कॅल्शियम वाढतं म्हणजे गाईच्या दुधाच्या चिकामध्ये कॅल्शियम असतं आणि त्यासाठी ते गाईला पाजलं की परत तिचं कॅल्शियम वाढतं. हे कन्सेप्ट म्हणजे खूप छान पद्धतीने वैज्ञानिक दृष्टिकोन आहे त्याचा, परंतु लहानपणीच तो त्याने शिकलेला ना. म्हणजे बातमीच्या अनुषंगानं अशा कितीतरी बातम्या मला सांगता येतील, परंतु वेळेच्या अभावी पुढचे घेतो. दुसरा उपक्रम म्हणजे गप्पा गोष्टी. मुलांना गप्पा मारायला खूप आवडतात आणि मुलांशी जर आपण गप्पा मारल्या तर वातावरण तर तणावमुक्त होतंच, परंतु शिक्षकाला सुद्धा की त्यांच्या भावभावना पण कळायला सुरुवात होते. मग गप्पा गोष्टी हा माझ्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा विषय आहे. येत तर पहिलीच्या विद्यार्थ्यांची तर मी खूप गप्पा मारतो, म्हणजे त्या गप्पांना कधी कधी औपचारिक रूप असतं, कधी कधी अनौपचारिक रूप असतं. उदाहरण द्यायचं झालं तर समजा एक समजा रमजानी झाली असेल आदल्या दिवशी, तर दुसऱ्या दिवशी मुलांना विचारतो काल कोण कोण शिरखुरमा खाल्ला रे, अशा पद्धतीनं मुलांना त्या त्या विषयाकडे घेऊन जातो. मग शिरखुरम्यात काय काय होतं वगैरे अशा पद्धतीनं जे कन्सेप्ट येतात की त्यातनं मुलांना ह्या पदार्थांची जाणीव होते, ते पदार्थ असे वापरले जातात, अशा किंवा बाकीचे कुठले तरी विषय असतात की ज्याने हेच उपकरण राबवत असताना काही आता आपल्यातील काही जणांना प्रश्न पडेल की शिकवताना ह्याचा काय उपयोग होतो. शिकवताना पण पाठात असे काय काय संदर्भ येत असतात की त्या संदर्भानं आपण गप्पा गोष्टीचा अवलंब करू शकतो. म्हणजे मी जे सांगतोय ते मुलांनी ऐकावं असं आपल्याला वाटत असतं, परंतु तसं नसतं. कृष्णकुमार आपल्या पुस्तकामध्ये म्हणतात की आपल्याकडील शाळांमध्ये बोलणं ही एक निगेटिव्ह गोष्ट समजली जाते, कारण मुलांनी बोललंच नाही पाहिजे, मी बोलतोय आणि मुलांनी ऐकलं पाहिजे अशा पद्धतीतच एक शिक्षण पद्धती चाललेली असते. हे योग्य नाही की कृष्णकुमार सांगतात आणि मला ते खूप भावलंय आणि पटतं सुद्धा की मुलांना बोलतं केलं पाहिजे. मी काय जे सांगतो त्याच्यापेक्षा मुलांकडे खूप काही आहे आणि त्या अनुषंगानं मुलांना ते सांगून त्या अनुषंगानं आपण पाठाकडे नेऊ शकतो मुलांना. त्यांचं ऍक्सेप्ट केल्यानंतर ते आपलं ऍक्सेप्ट करणार, आपणच त्यांचं ऍक्सेप्ट केलं नाही तर ते कसं ऍक्सेप्ट करतील. त्यानंतरचा पुढचा उपक्रम म्हणजे बडबड गीतं किंवा बालगीतं. मला आठवतंय आम्ही ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेस आमच्याकडं टेप रेकॉर्डर वगैरे साधन नव्हतं आणि मी ज्या अवस्थेमध्ये राहायचो त्यावेळेस त्या अवस्थेमध्ये लाईटची सोयी नव्हती, त्यामुळे टी व्हीचा तर विषयच नव्हता. मग रेडिओ ऐकणे हा माझा खूप आवडता छंद आहे. अजूनही मी पुणे आकाशवाणी आवर्जून ऐकतो. पुणे आकाशवाणीनं माझ्यावर खूप संस्कार केलेले आहेत. त्यातला एक म्हणजे बालोद्यान. बालोद्यान हा कार्यक्रम 10, 20, 30, 40 अशी ज्यावेळेस ते सुरुवातीचं जे गीत लागायचं तिथून पुढे हृदयाचे ठोके जे वाढायचे, तर आता बालोद्यानमध्ये आज आपल्याला कोणकोणत्या प्रकारची गीतं ऐकायला मिळतील, बडबड गीतं, हे मला म्हणजे त्यावेळेस मी ते कान देऊन ऐकायचो आणि त्यावेळेस जी गीतं ऐकायला मिळायची ती गीतं आता सध्या मुलांना ऐकायला मिळत नाहीत असं मला वाटतं. आणि जरी ऐकायला मिळत असतील तरी मुलं आता वेगळ्याच गीतांकडे वळलेली आहेत, बडबड गीतांकडे तर कुणी लक्ष देत नाही. मग मी आणि आता आपल्याकडे एका क्लिकमध्ये आपल्याला बडबड गीतं मिळू शकतात इंटरनेटच्या माध्यमातून. तर आता कितीतरी गीतं मला मी संग्रही केली. काही प्रगत शिक्षण संस्थेची पुस्तिका आहेत, 3 पुस्तिका आहेत, भाग 1, भाग 2, 1, भाग 3, त्यातनं काही मी बडबड गीतं घेतली. काही पारंपरिक बडबड गीतं आहेत, उदाहरणार्थ पारंपरिक बडबड गीतं तर सांगतात तर ए रे रे पावसा तुला देतो पैसा, ही पण गीतं मुलांवर खूप संस्कार करून येतात. आणि ह्या बडबड गीतांचा मी संग्रह केला आणि मुलांना शिकवत असताना त्या बडबड गीतांचा मी वापर करतो. म्हणजे उदाहरणार्थ एखादं मुळाक्षर शिकवून घेतलं, मुळाक्षर शिकून झाल्यानंतर त्या अनुषंगाने येणारं बडबड गीत की जेणेकरून ते मुलांना त्या बडबड गीताच्या माध्यमातून ते मुळाक्षर रुजलं जाईल. आगगाडी झुक झुक पक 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 असे जे बडबड गीत तुम्ही बघितलंच असेल, त्या क क क सारखं उच्चार सारखा येतोय, मग त्या गीताचा सराव करून घेतला. किंवा
अशा पद्धतीची तरी परिपाठाच्या वेळेस बडबड गीत होतात, मुलांना कंटाळा आला तर त्यावेळेस बडबड गीत होतं, अशा पद्धतीने कितीतरी बडबड गीतांचा संस्था सराव करून घेतलेला आहे, बालगीतांचा सराव करून घेतलेला आहे. त्या बडबड गीतांचा एक फायदा होतो की मुलांना लेखनाकडे नेणं आपल्याला खूप सोपं जातं. बडबड गीतांचे जे पोस्टर्स तुम्ही बघितलेत प्रकल्पाच्या अंतर्गत, आम्हाला ते खूप पोस्टर्स मिळालेले आहेत. ते पोस्टर्स आम्ही साधारणतः 10 ते 15 दिवसाला ते बदलत असतो. दोन दोन बडबड गीतं लावायची, मुलांकडून ती बडबड गीतं पाठ करून घ्यायची, आणि पाठ करून झाल्यानंतर त्या बडबड गीतांच्या जसं जसं ते वाचतील तसं तर वाचन करून घ्यायचं. मग मुलांना त्या शब्दांची पण ओळख होते आणि लिखाणातलं एक नाविन्य पण मुलांना कळतं. आणि ह्या बडबड गीतांचा फायदा म्हणजे मुलं स्वतः क्रिएटिव्हली विचार करतात. म्हणजे एक भटो भटो कुठे गेला होतास कोकणात, कोकणातून काय आणले नारळ, अशा पद्धतीचं एक बडबड गीत आहे. मुलं त्याच्यात शाब्दिक कोट्या करायला शिकतात. म्हणजे उदाहरणार्थ तुषार तुषार कुठे गेला होता लग्नाला, लग्नातून काय आणले लाडू, मग अशा पद्धतीनं लाडू इथे कापू का नको तिथे कापू का, अशा पद्धतीनं मुलं त्या शाब्दिक कोट्या करायला शिकतात. म्हणजे शब्दांशी खेळायला शिकतात. आणि ज्यावेळेस लेखनाला प्रवृत्त करायचंय त्यावेळेस शब्दांशी खेळणं हे खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. त्यानंतरचा पुढचा उपक्रम म्हणजे ग्रंथालय. एक मला खंत वाटते की शासन काल पण कुणीतरी बोलून दाखवलं, शासनानं जी दिलेली पुस्तकं असतात त्याच्यामध्ये किती पुस्तकं मुलांना वाचली असतात हा एक संशोधनाचा विषय, आणि ती पुस्तकं कोण सिलेक्ट करतं हा एक संशोधनाचाच विषय होऊन जाईल. परंतु आम्हाला प्रकल्पाच्या अंतर्गत मिळालेली जी पुस्तकं आहेत ती सुमारे मला वाटते 300-350 पुस्तकं आहेत. आणि त्या पुस्तकांमध्ये मराठी भाषेतली, हिंदी भाषेतली आणि इंग्रजी भाषेतली पुस्तकं आहेत. आणि ती पुस्तकं इतक्या छान पद्धतीची ती पुस्तकं आहेत. साधे एक पुस्तक नमुना म्हणून दाखवतो, ही दोन्ही यासारखी भरपूर पुस्तकं आमच्याकडे आहेत. तर गाभूशेठचा पंजाबी माझ्या मित्रानं वसीम मरे सर यांनीच लिहिलेलं हे पुस्तक आहे, आणि चित्र पण त्यांनीच बऱ्यापैकी काढलेले आहे. ती सगळी अशा पद्धतीचे जे पुस्तक आहे त्या पुस्तकामध्ये तुम्ही बघताल आकर्षक चित्र. काल शालाका मॅडमनी तर पूर्णपणे चित्रांबद्दलच बोललेलं आहे, त्यामुळे मी आज काय त्याच्याबद्दल जास्त बोलणार नाही. चित्र आणि छोटस एक वाक्य अशा पद्धतीचं. काही काही पुस्तकं नंतर तर फक्त गोष्टीरूप चित्र आहेत त्यामध्ये. नंतर दुसरी पुस्तक आहे गोष्ट, एक वाक्य गोष्ट आणि पूर्णपणे जवळजवळ 90-95% भागामध्ये चित्र. त्यामुळे मुलं चित्रांकडे आकर्षित होतात, चित्रांकडे आकर्षित झाली की ती पुस्तकां ते वाचनाकडे आकर्षित होतात आणि पुस्तकं आपसुकच घ्यायला लागतात. अशा प्रकारची साधारणतः 300-350 पुस्तकं आहेत आणि मुलं त्या पुस्तकं वाचली की लेखनाकडे तर जाणार यात काय वादच नाही. आणि ह्या ग्रंथालयात विविध वाचन पातळीनुसार मी मुलांचे गट मुलांचे गट केले. चौथीतला मुलगाही कधी कधी तो वाक्य पातळीवर असतो. मग मुलांना वर्गातच भिंतीवर वॉल हँगिंग तयार केलेले आहेत आणि त्या वॉल हँगिंगमध्ये त्या कप्प्यामध्ये मुलं मुलांच्या वाचन पातळीनुसार पुस्तकं टाकली जातात. आणि मुलं काय करतात, आपल्याला ज्यावेळेस आवडेल ज्यावेळेस वेळ मिळेल त्यावेळेस ती पुस्तकं घेतात, वाचतात आणि परत आहे तिथंच ठेवून देतात. अशा पद्धतीनं मुलं त्यांच्या पद्धतीनं वाचायला शिकतात आणि मुलांना चित्र काढायला खूप आवडतं. यानंतरचा पुढचा उपक्रम म्हणजे गोष्टी. गोष्टी सांगायला, गोष्टी ऐकायला मुलांना आवडतंच. मीही त्या गोष्टी त्याचा वापर करायचा ठरवला. मुलांना मी कितीतरी गोष्टी सांगतो, कधी कधी तयार केलेल्या असतात, कधी कधी हिसाबनीतीतल्या पंचतंत्रातल्या असतात. अशा पद्धतीनं कितीतरी गोष्टी मुलांना मी सांगत असतो. आमच्याकडं बोलक्या भावले दिलेलं आहे, त्या बोलक्या भावल्यांबरोबर मुलांना खेळायला खूप आवडतं, त्या माध्यमातून गोष्ट सांगायला खूप आवडतं. इथं ती क्लिप नाही मी ॲड केलेली. एक बोलक्या भावल्यांच्या मदतीनं उदाहरणार्थ कोंबडा असेल किंवा मांजर असेल ते हातात घ्यायचं आणि तो बोल कसा बोलतोय त्या माध्यमातून ती गोष्ट कशी रचली जाते अशा पद्धतीनं मुलांना गोष्टी सांगितल्या. गोष्टी सांगितल्यामुळे त्यांच्याकडं एक क्रिएटिव्ह विचार करायची एक तयार झाली की गोष्टी ऐकून अशा पद्धतीचं आपल्याला लेखन करता येतं. आणि हे मुलांनी केलेलं आहे. सांगण्यासारखं खूप आहे कारण या प्रकल्पामुळे खूप काही करायला मिळालेलं आहे. एका विद्यार्थ्याचं लेखन आहे इथं. एक गाव होतं, त्या गावामध्ये एक मुलगी होती, त्या तिला एक छोटासा भाऊ होता, तो 2 वर्षांचा होता. तिथे आई बाबा रानात काम करायचे, कसलाही त्यांच्याबरोबर कमलाही त्यांच्याबरोबर जायची. एके दिवशी तिला वाटले आपण आपल्या भावाला घेऊन घरी बसावे. ती आई बाबांना म्हणाली मी शरदला घेऊन घरी बसते. आई म्हणाली तुला शरदला घेऊन घरी बसता येईल का? ती म्हणाली मी
शरदला घेऊन घरी बसेन. तिथे शरदला घरी बॉलने खेळवले आणि रानातून आई बाबा आल्यानंतर त्यांनी कमलाला शाबासकी दिली. अशा पद्धतीनं या लेखनामध्ये तुम्ही बघता तर तिसरीतला विद्यार्थी आहे त्यानं विरामचिन्हांचा पण वापर केलेला आहे. आता हे नमुने आहेत त्याचे तिथे कितीतरी ठेवलेले, त्याने विरामचिन्हांचाही वापर केलेला आहे. अशा पद्धतीनं गोष्ट आणि गोष्ट सांगितल्यानंतर त्या गोष्टीवर आधारित मुलांनी चित्र काढायचं अशा प्रकारचा हा उपक्रम आहे. त्यानंतरचा नेक्स्ट परिसर भेट. असं समजलं जातं की शाळा आणि परिसर हे खूप वेगवेगळे असतात आणि परिसर आणि शाळा हे मिक्स होता कामा नाही असं पहिल्यांदा माझ्या शाळेचं स्वरूप बघितलं होतं. त्यामुळे लोक शाळेकडे येत नव्हती आणि शाळा पण लोकांकडे जात नव्हती. कधी कधी शिक्षक जर मुलांना शाळेतनं परिसरात घेऊन गेले तर असं होतं, गुरुजी तुम्ही हित काय करताय, शाळेत जाऊन शिकवा नाही तर मुलांना कशा लागले. परंतु ह्या परिसराचा मी खूप उपयोग करून घ्यायचा ठरवला आणि परिसर भेट आम्ही कधी जमेल त्यावेळेस काढत असतो. असं नाही की या 5-6 दिवसात 5-6 महिन्यामध्ये एकच परिसर भेट काढावी. कधी कधी काय होतं, बातमी उपक्रम तर तुम्ही पाहिलं, बातमी उपक्रम ज्यावेळेस असतो त्यावेळेस मुलांकडून कितीतरी बातम्या येत असतात. एका मुलाला एक बातमी सांगितली, सर आपल्या ह्या वस्तीवर आहे ना, त्या ह्या वस्तीवर असं असं एका शेळीला 6 करडं झाली म्हणून. अरे 6 करडं, कारण 3 ते 4 करडं होणं एक नॉमिनल गोष्ट आहे, नॉर्मल गोष्ट आहे, परंतु 6 करडं म्हणजे जोक नाही. मग आम्ही सर्वांनी काय ठरवलं, चला मग काय करायचं, चला लगेच आमची परिसर भेट निघाली तिकडं. मग जायच्या अगोदर आम्ही परिसर भेटीचं नियोजन करत असतो की जाताना आपल्याला तिकडं काय पाहायचं आहे, त्याविषयी आम्ही त्याच्याविषयी चर्चा करतो. चर्चा केल्यानंतर एक प्रश्नावली तयार करतो आणि प्रश्नावली तयार करून मग आपल्याला तिकडं काय जायचं, काय पाहायचं ते बघतो आणि मुलांशी चर्चा करतो. मग आमची परिसर भेट निघाली. परिसर कधी कधी परिसर भेट चाललेली असते करडं बघायला, परंतु जाता जाता वाटेत काहीतरी आपल्याला दिसतं, पानकणीस दिसलं, मुलांना पानकणीसाबद्दल माहिती सांगितली. किंवा एखादी म्हातारी असते, म्हणजे रुईची जो चिका असतो त्या चिकातनं म्हाताऱ्या निघतात आणि त्या उडत असताना मुलांना दिसल्या. मग मुलांना सांगितलं बीज प्रसार कसा होतो, मग ह्या म्हातारीचा बीज प्रसार कसा होतो, ह्या शेवग्याचा बीज प्रसार कसा होतो. म्हणजे विज्ञानही परिसर अभ्यासही त्यातनं शिकवता आला. म्हणजे असं नाही की फक्त आपल्याला विज्ञानाचं पुस्तक संपवलं, म्हणजे पुस्तक काय, विद्यार्थी एका आठवड्यात पुस्तक संपवतात. मला आठवतंय 15 जूनला जर पुस्तक दिली तर 20 जूनला तर मुलांचं पुस्तक वाचून संपलेलं असतं. आपण जर एखादा पहिली कविता शिकवायला घेणार असू 20 तारखेला तर सर म्हणतात आम्ही वाचली कविता. आता मग पुढचा धडा तर मुलांनी कधीच वाचून काढलेला असतो. पुस्तक मुलांना पुस्तकं आवडत वाचायला खूप आवडतं, मुलं कधी संपवून टाकतात ते पुस्तक. यानंतरचा पुढचा शालेय परिसर. असं नाही की परिसर भेट द्यायची म्हणजे परिसराच्या शाळेच्या बाहेरच जावं लागतं. कधी कधी शाळेमध्येही अशा घटना घडतात. सुरुवातीला एक परिपाठाच्या सुरुवातीला एक मुलगी माझ्याकडे आली. सर म्हणले ते आपल्या शाळेमध्ये फुलपाखरू आहे ना, त्या फुलपाखराचं कोश आहे आणि ते फुलपाखरू बाहेर यायला बघत आहे. मग लगेच मुलांना मी तिकडे घेऊन गेलो, म्हणलं बघू रे फुलपाखरू. आमच्या शाळेचं पण 26 आहे त्यामुळं आम्ही फुलपाखराच्या बरोबर गोळका केला की सगळ्यांना ते फुलपाखरू दिसलं. बघितलं तर ते फुलपाखरू हळूच बाहेर येत होतं. ठीक आहे म्हणलं मुलांना हात लावू नको बरं का, ते फुलपाखरू बाहेर आलं तर आपण त्याचं निरीक्षण करू, चला तोपर्यंत आपण परिपाठ घेऊ. परिपाठ झाला. परिपाठ झाल्यानंतर बघितलं तर फुलपाखरू काय अजून बाहेर आलं नव्हतं. मग आम्ही शिकवायला सुरुवात केली. शिकवायला सुरुवात केल्यानंतर दुपारच्या सुट्टीमध्ये ज्यावेळेस बाहेर आलो त्यावेळेस बघितलं तर ते फुलपाखरू बाहेर आलं होतं आणि ते फुलपाखरू उडायचा प्रयत्न करत होतं पण त्याला उडता येत नव्हतं. कारण की माझ्या मते कुणीतरी अगोदरच येऊन एखाद्या मुलीनं त्या फुलपाखराला बाहेर काढायचा प्रयत्न केला असं. आणि फुलपाखराला बाहेर काढल्यानंतर कोशातून म्हणजे त्याला स्वतःच्या मदतीनं स्वतःनं बाहेर यावं लागतं. त्याला जर बाहेर काढलं तर ते जगत नाही. शेवटी ते फुलपाखरू बघितलं कसं काय उडता येते का, त्याला उडता आलं नाही. मुलांना दाखवलं, त्याचं निरीक्षण करा, म्हटलं ते कसं उडतंय काय वगैरे मुलांना काय. अशी कितीतरी घटना आहेत. एक आळी आहे, मुलांनी बघितली ती आणि ती मुलांनी आळी बघितल्यानंतर माझ्याकडे मुलं धावत आली, सर ती आळी बघा ना. मग त्या आळीचं निरीक्षण मुलांनी केलं, मुलांना सांगितलं ती कसं, आणि त्याविषयी केलेलं लेखनही आहे पुढे. शाळेच्या पुढे एक छोटंसं तळस डबकस असतं, त्या डबक्यामध्ये एकदा बेडू घाला होता, तर नुकता जन्मलेला बेडूक होता, मुलांना सांगितलं तो बेडू कसा पोहोचतो. माफ करा, तुम्ही खूप खरंच छान सांगताय, पण आपल्याला आपल्या बाकीच्या 4 दोस्तांची पण मांडणी ऐकायची. तर शेवटचं वाक्य, तुमची 2 वाक्य बोलून आपण आता आपल्याला प्रश्नांकडे वळावं लागेल. आपल्या वेळाचं गणित आपलं चुकलं बोलतो, आपण या सत्रासाठी पूर्ण दिवस ठेवायला पाहिजे तुमच्याकडे. मुलांचं लेखन तर पुढे पाहतालच तुम्ही, मुलांचं लेखनही आहे आणि खूप छान पद्धतीने मुलं लिहितात. मला एक काल मित्रांना प्रश्न विचारला होता की पहिलीतला विद्यार्थी काय आणि दुसरीत तुम्हाला काय जाणवतो. एक शेवटची क्लिप सगळ्यात लास्ट घ्या, माझ्या मित्राला ते दाखवतो. पहिलीत असताना एका विद्यार्थ्याने लिहिलं होतं याच्या अगोदर
कम्प्युटर चांगला आहे, कम्प्युटरवर कम्प्युटर आपण शिकतो, कम्प्युटरवर बरोबर खेळ खेळू शकतो, कम्प्युटरवर काम करता येतं. आणि त्याच विद्यार्थ्यानं दुसरीमध्ये असताना केलेलं लेखन पहा, झाड आपल्याला उपयोगी पडतं, झाड आपल्याला मदत करतं, आणि आपल्या झाड आपल्याला वाचवतं आणि आपल्याला बोट बनवायला मदत करतं. मुलाने एक गोष्ट वाचली होती देणाऱ्याचा म्हणून काल उल्लेख केला होता, द गिव्हिंग ट्री म्हणून, ती गोष्ट वाचल्यानंतर त्याचा त्यानं लेखन करताना उपयोग केलेला आहे. अशा पद्धतीनं पहिलीत असताना विद्यार्थी, दुसरीत असताना विद्यार्थी, फरक तर पडतोच, एवढं मात्र नक्की. धन्यवाद.